दिवाळीच्या पदार्थामध्ये सगळ्यांचा आवडता आणि सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चिवडा। तर चिवडा हा चटपटीत आणि खमंग असा झालाच पाहिजे। तर यासाठी चटपटीत आणि खमंग चिवडा मसाला कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत। तर नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण घरच्या घरी चिवडा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत। तर चला मग लगेचच कृतीला सुरुवात करूयात। तर इथे मी साहित्य घेतलेले आहे ते दाखवते। तर इथे मी 2 मोठे चमचे धने घेतलेले आहेत, 1 मोठा चमचा बडीशोप घेतलेली आहे, 2 छोटे तुकडे मी दालचिनीचे घेतलेले आहेत, 2 लवंगा घेतलेले आहेत, 5 ते 6 काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत। तर हे सर्व मसाले आपल्याला कढईमध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि मग याची पावडर करायची आहे। तर या मसाल्यांशिवाय आपल्याला लागणार आहे। तर इथे मी 2 मोठे चमचे साखर घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेले आहे, मिरची पावडर आहे ही, आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हिंग, 1 छोटा चमचा हळद आणि 1 चमचा इथे मी आमचूर घेतलेली आहे। तर आमचूर पावडर ऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा सायट्रिक ॲसिड वापरलं तरीही चालेल, पण सायट्रिक ॲसिड वापरताना तुम्हाला इथे पाव चमचा वापरायचा आहे। तर हे मसाले आपण नंतर वापरणार आहोत। तर सर्वात आधी आपण धणे, जिरे आणि बडीशोप जे घेतलेले आहेत ते आपल्याला आधी भाजून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला हे बाकीचे मसाले वापरायचे। तर सर्वात आधी मी हे भाजून घेते। तर इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सर्वात आधी मी इथे धणे टाकलेले आहेत। याच्यामध्येच आपल्याला दालचिनी, लवंग आणि मिरे सुद्धा टाकायचे आहेत आणि हे अगदी 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे। गॅस अगदी मीडियम टू लो ठेवायचा आहे। मसाले चांगले भाजले पाहिजेत, पण ते करपले नाही पाहिजेत किंवा त्याचा रंग बदलला नाही पाहिजे। तर अगदी 1 मिनिट भाजल्यानंतर मी याच्यामध्ये बडीशोप आणि जिरे टाकलेले आहेत, हे सुद्धा आपण अगदी हलकंसं भाजून घेऊया। मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत, रंग अजिबात बदलू द्यायचा नाही आहे। खमंग असा वास यायला लागला की आपण गॅस बंद करूयात। तर छान हे मसाले भाजलेले आहेत, मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते। थंड झाल्यानंतर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे, हे फिरवून घेऊया मिक्सरला आपण। तर इथे मी मिक्सरला छान याची पावडर केलेली आहे। तर आता याच्यामध्ये आपले राहिलेले मसाले जे आहेत ते टाकूयात। तर इथे मी साखर, मीठ, तिखट, आमचूर पावडर, हिंग, हळद सर्व याच्यामध्ये टाकते। तर इथे मी सर्व मसाले टाकलेले आहेत आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घेते। तर इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि आपला हा मसाला तयार झालेला आहे, तो मी एका डिशमध्ये काढून घेते। अतिशय खमंग चटपटीत असा चिवडा मसाला तयार झालेला आहे। हा मसाला तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चिवड्यामध्ये वापरू शकताय। याने चिवडा बनवला तर अतिशय खमंग, टेस्टी आणि चविष्ट बनतो। तर या दिवाळीला हा चिवडा मसाला जरूर ट्राय करा। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।